आमदार दीपक केसरकर हे संधी साधू असून एकनाथ शिंदेंशी काडीमोड घेऊन देवेंद्र फडणवीसांच्या गोटात जाऊन बसतील असा टोला माजी खासदार विनायक राऊत यांनी हाणलाय। बघा, सन्माननीय दीपकभाई केसरकर हा सत्तेचे संधी साधू माणूस आहे। ते लिहून ठेवा तुम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये ते एकनाथ शिंदेंची काडीमोड घेतील आणि देवेंद्र फडणवीस यांच्याच तंबूमध्ये जाऊन बसतील पुढच्या निवडणुकीला। आता जरी त्यांनी म्हटलं राजकारणातला मी संन्यास घेतला तरी एकदा भाजपकडून तिकीट ज्या वेळेला मिळवतील त्यावेळेला सांगतील की शेवटची संधी मला भाजपकडून निवडणूक लढवायला मिळते संधी तिचं मी म्हणून मला तुम्ही निवडून द्या म्हणून। ते जिथे सरशी तिथे पारशी असं जे पूर्वी म्हटलं जायचं त्याचं नाव दीपकभाई केसरकर। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।